या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत SSPM लाईफटाईम हॉस्पिटल अँड मेडिकल कॉलेज। नमस्कार, हे आहे कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह आणि आपण पाहतायत सकाळच्या टॉप न्यूज। यशवंतराव भोसले पॉलिटेक्निक मध्ये राज्यस्तरीय टेक्निकल पेपर प्रेझेंटेशन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं। राज्य तंत्र शिक्षण मंडळ पुरस्कृत या स्पर्धेमध्ये एकूण 23 तंत्रनिकेतन संस्थांनी सहभाग घेतला। यामध्ये अंतिम निवड झालेल्या 15 संघांना सादरीकरण करण्याची संधी मिळाली। स्पर्धेचं उद्घाटन संस्थेचे कार्याध्यक्ष अच्युत सावंत भोसले यांच्या हस्ते करण्यात आलं। सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 443 प्राथमिक शिक्षकांना आंतरजिल्हा बदलीतून कार्यमुक्त करण्याचे आदेश सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी प्रजित नायर यांनी काढले। हे शिक्षक 2 मेला जिल्हा परिषदेतून कार्यमुक्त होणार असल्यामुळे जिल्ह्यातील प्राथमिक शाळांमध्ये 1109 प्राथमिक शिक्षकांची पदं रिक्त होणार आहे। आंतरजिल्हा बदलीस पात्र ठरलेल्या अनेक वर्ष रेंगाळलेल्या प्राथमिक शिक्षकांचा प्रश्न आता मार्गी लागलाय। राष्ट्रवादीचे नेते अजित पवार भाजप सोबत जाणार असल्याच्या चर्चा गेल्या काही दिवसांपासून राजकीय वर्तुळात रंगल्यात। दरम्यान अजित पवारांनी पत्रकार परिषद घेत या चर्चांना पूर्णविराम दिलाय। तरीही अजितदादा भाजप सोबत जाणार असल्याच्या चर्चा सुरूच आहेत। अजितदादा हेच जनतेच्या मनातील मुख्यमंत्री असल्याचे बॅनर्स भाजपचे नेते आणि मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या मतदारसंघात लागल्यामुळे या चर्चांना आणखीनच उधाण आलंय। भाजपा आमदार नितेश राणे यांच्या निमंत्रणावरून अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास मंडळाचे अध्यक्ष माजी आमदार नरेंद्र पाटील गुरुवारी 27 एप्रिलला सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत आहेत। या दौऱ्यादरम्यान ते सिंधुदुर्ग जिल्हाधिकाऱ्यांसमवेत विविध विषयांचा आढावा घेणार आहेत। आनंदवाडी भाटीकडे जाणाऱ्या रस्त्याच्या उतारावरच आनंदवाडी ग्रामस्थांच्या वतीने लावण्यात आलेला फलक चर्चेचा विषय बनलाय। या रस्त्यावरून जाणाऱ्या अवजड आणि चारचाकी तसेच मासळी वाहतूक करणाऱ्या वाहनांमधून पडणारं पाणी उतारावर पडल्यामुळे अनेक दुचाकी स्वारांचे अपघात झाले। त्यामुळे स्थानिक ग्रामस्थांनी या वाहनांना रस्त्याने वाहतूक करण्यास बंदी घातली आहे। अशा आशयाचे फलक आनंदवाडी भाटी रस्त्याच्या उतारावर लावल्यानं हा फलक सगळ्यांचं लक्ष वेधून घेतोय। आणखीन काही महत्त्वाच्या बातम्यांसह भेटूया यानंतरच्या बातमीपत्रात। पाहत रहा कोकण सात लाईव्ह, नव्या कोकणचा ग्लोबल ब्रँड। या बातमीपत्राचे प्रायोजक होते SSPM लाईफटाईम हॉस्पिटल अँड मेडिकल कॉलेज। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्हचं YouTube चॅनल।